मुलांच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी मधल्या वेळेला जेव्हा भूक लागते, छोटीशी भूक असते त्यावेळेसाठी, किंवा प्रवासात जाताना, हा एक उत्तम आपल्यासाठी पर्याय आहे. याला म्हणतात कालवलेले पोहे, आणि करायला अतिशय सोपे आणि पटकन होतात आणि टिकतातही. म्हणजे जसं आपण चिवडा वगैरे करून ठेवून देतो की नाही, तसं हे जर पोहे कालवून तुम्ही ठेवलेत तर जवळजवळ 15 दिवस महिनाभर याला काहीही होत नाही. तर बघूया, माझ्या घरी तर हे प्रचंड आवडतात, प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतात, त्यामुळे माझ्याकडे दर आठवड्याला हे कालवलेले पोहे बनतातच बनतात. पण कसे बनवायचे हे मात्र तुम्ही आज बघा, मी दाखवते कसे बनवायचे आणि नक्की करून बघा. ओके, आणि ते आपलं सबस्क्राईबचं बटन दाबलत की नाही, लीना सुगरणकट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग बघूया कालवलेले पोहे कसे करायचे ते. हे पोहे पातळ पोहे आहेत आणि हे मी छान चाळून घेतलेले आहेत, चाळून निवडून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात आपण एक एक जिन्नस घालणार आहोत. सगळ्यात आधी घालणार आहे पुडचटणी. पुडचटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तो बघा. म्हणजे मग जवळजवळ 1.5 ते 2 टेबलस्पून पुडचटणी आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 टेबलस्पून मेथकूट हवं आहे, 1 टेबलस्पून तिखट. त्याचबरोबर मी काश्मीरी तिखट पण घालते, त्याच्यामुळे रंग छान येतो. हे पण जवळजवळ 1 टेबलस्पून तिखट घातलं आहे मी. त्याच्यानंतर थोडीशी पिठी साखर आहे. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घातली घालायची तर नाही घातली तरी चालेल. त्याच्यानंतर हे भाजलेले शेंगदाणे आहेत, डाळव, थोडस 1/2 चमचा हिंग, आणि आता आपण कच्चं तेल घालणार आहोत. गोड तेल जे तुमच्या घरी असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि या तेलाच्या ऐवजी जर तुमच्याकडे लोणच्याचं तेल उरलं असेल तर ते वापरलं तर अजून छान, कारण त्याची चव अजून भन्नाट येते. आता हे फक्त आपल्याला कालवायचं आहे सगळं. आपलं मीठ राहिलं होतं तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. इथे पण मी साधारण 1 ते 1.25 चमचा मीठ घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला कालवायचं आहे व्यवस्थित. तेलाचा वापर थोडा सढळ हाताने करावा लागतो या ह्याच्यासाठी, कारण पोहे तेल शोषून घेतात. आणि तेल गरम वगैरे अजिबात करायचं नाही आहे, हे कच्चंच तेल वापरायचं असतं इथे. पण अर्थात याच्याऐवजी जर तुम्ही लोणच्याचं तेल मात्र वापरलं तर ते एक चालेल. थोडस मला तेल कमी वाटतंय, मी थोडस तेल अजून घालते. तुम्ही जेव्हा पोहे कालवायला लागाल ना तेव्हा तो आपोआप तुम्हाला अंदाज येईल की तेल किती हवंय तुम्हाला. भन्नाट लागतात हे पोहे. आणि हे पण तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे जसं आपण चिवडा वगैरे करून ठेवतो ना तसं हे करून ठेवून दिलेत तर असं 15 दिवस महिनाभर हे छान राहतात. खरं आमच्याकडे एवढे टिकतच नाहीत, केल्या केल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी संपलेलंच असतात हे. का झालेच आपले पोहे तयार. आणि हे पोहे ना मुरले की अजून छान लागतात, म्हणजे समजा आज कालवून ठेवले आणि उद्या परवा खाल्ले ना तर ते अजून भन्नाट लागतात. आता आपण छान सर्व करूया.